एक सारखा मार्ग प्रतीक्षा करतोय. अखंड थोड्या झालं मनाचं समाधान झालंय. परंतु प्राणेश्वर माझ्या मागे तुम्ही म्हटला की द्वारावर उभे राहिला. मग आतमध्ये नाही याला कारण एकच. मी 33 कोटी देवतांचा जरी अधिपती असलो तरी कारभार त्या ठिकाणी चालला जातो. पण महाराज मुली असा आहे की तिथे स्त्रीचंच राज्य असतं. मग स्त्री जर आपली पत्नी असेल ना का जर आत असेल तर अनुमती घेणं आमच्यासारख्यांचं आद्य कर्तव्य आहे. प्राणेश्वर या महालावर जरी अधिकार माझा असला तरी सांगत माझ्यावर अधिकार तुमचा आहे आणि माझ्या मागे यायला तुम्हाला माझी परवानगी. धर्मनियम आम्ही पाळतो आणि नीतीच्या बाहेर आतापर्यंत आम्ही गेलो नाही. म्हणून मी माझं कर्तव्य पूर्ण केलंय. तू माझं स्वागत करत आशीर्वाद तुला प्राप्त झालाय. पण आज जो मी आलोय तो सुखाच्या हेतूच करण्यासाठी नव्हे, नाही प्रमाणाच्या गोष्टी करण्यासाठी, प्राणेश्वर फक्त हे सूचित करण्यासाठी. नित्यनेमाप्रमाणे माझ्या मागे येणारे माझे प्राणेश्वर विश्रांतीसाठी माझ्या मागे येत असतात. आणि आज तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतोय की शची जो पर्यंत आलाय तो विश्रांतीसाठी नव्हे. खरंय. मग माझ्या एका प्रश्नाचं उत्तर दे. सचिन, तू आतापर्यंत सुख दुःखात मला साथ दिलीस. मी 33 कोटी देवतांचा अधिपती वावरत आहे, वावरत राहणार आहे. पण माझा प्रश्न मुळी असा आहे, एखादी गोष्ट जर मागून मिळत नसेल ते स्वबळावर पराक्रमाने प्राप्त करावे हे निश्चित आहे. प्राणेश्वर तुमचे पराक्रम तर आम्हाला नाही. जे देव देवतांवर संकट ज्या ज्यावेळी निर्माण होत आहे त्या संकटाला सामोरे प्रथम तुम्ही जाता. शाबास. आणि आजच्या दिनी हा प्रश्न तुमच्या एकच गोष्टीसाठी म्हणून हे जे